नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत क्लर्क 2025 ची जी रिक्रुटमेंट निघालेली होती, तर त्याचे बघा रिझल्ट आता आलेले आहे. तुम्ही रिझल्ट पण चेक केलेले असतील, त्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. आता त्यानंतर बघा, जे विद्यार्थी आता स्क्रीनिंग टेस्ट झाली, त्यानंतर पुढची जी स्टेप असणार आहे आपली टायपिंग टेस्ट. मग टायपिंग टेस्टसाठी किती विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत, म्हणजेच शॉर्टलिस्टेड झालेले आहेत. तसेच बघा कट ऑफ किती लागलेला आहे आणि त्यानंतर जे शॉर्टलिस्टेड स्टुडंट्स आहेत, मग त्यांची टायपिंग टेस्ट कोणत्या तारखेला होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, तर त्या ॲडव्हर्टाइजमेंट विषयी थोडी माहिती घेऊयात. यामध्ये बघा आपली जी पोस्ट होती बघा, क्लर्क ही पोस्ट होती. 129 टोटल जागा आहेत. या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित बघू शकता आणि तुम्हाला जे पेमेंट मिळणार आहे, S10 नुसार 29,200 ते 92,300 या दरम्यान तुमचं पेमेंट असणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपली जी स्क्रीनिंग टेस्ट झालेली आहे, तर त्या स्क्रीनिंग टेस्टमध्ये बघा 1,158 जे विद्यार्थी आहेत, तर ते टायपिंग टेस्टसाठी इलिजिबल झालेले आहेत. म्हणजेच कट ऑफ मार्कनुसार त्यांची शॉर्ट लिस्टेड स्टुडंट जे आहेत, तर ते 1,158 विद्यार्थी जे आहेत, तर ते शॉर्ट लिस्टेड झालेले आहेत. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, मग ही जी लिस्ट आहे, तर ती शॉर्ट लिस्टेड विद्यार्थ्यांची असणार आहे. यामध्ये सीट नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे आणि त्यानंतर बघा या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव सुद्धा दिलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा आपण या ठिकाणी टोटल किती विद्यार्थी घेतलेले आपण वर बघितलेच होते 1,158 विद्यार्थी घेतलेला आहे. कट ऑफ मार्क्स म्हणजे किती कट ऑफ गेलेला आहे स्क्रीनिंग टेस्टचा तर बघा 64 जो आहे तर तो या ठिकाणी तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल 64 जो आहे तर तो कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर मग बघा विद्यार्थी मित्रांनो जर त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट जी आहे तर ती टायपिंग टेस्ट कधी होणार आहे? 28 सप्टेंबर 2025 तुम्हाला स्क्रीनवर या ठिकाणी हायलाइट केलेलं आहे बघा. 28/9/2025 ला तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी क्वालिफाईड शॉर्टलिस्टिंग झालेले आहे, म्हणजे स्क्रीनिंग टेस्टमध्ये क्वालिफाय झालेले आहे, म्हणजे पास झालेले आहेत, त्यांची शॉर्टलिस्टिंग लिस्ट लागलेली आहे. ही लिस्ट जी आहे तर ती चेक करून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी लिस्ट आहे म्हणजे शॉर्टलिस्टिंग स्टुडंटची, तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. तर त्यावर जाऊन तुम्हाला ती लिस्ट जी आहे तर ती चेक करून घ्यायची आहे, की कोण-कोण कोणते विद्यार्थी शॉर्टलिस्टिंग झालेले आहेत. त्यामध्ये जर तुमचं नाव असेल, तर तुम्ही टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस या अगोदर तुम्ही प्रॅक्टिस करतच असाल, पण यापुढे तुम्हाला डेट जी आहे तर ती 28 सप्टेंबर 2025 ला तुमची एक्झाम असणार आहे. त्यानुसार तुम्हाला तयारी जी आहे तर ती तयारी व्यवस्थित करायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण बॉम्बे हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जी क्लर्क 2025 ची जी रिक्रुटमेंट होती, तर त्याविषयी जी स्क्रीनिंग टेस्ट झालेली आहे, तर त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ किती लागलेला आहे, शॉर्टलिस्टिंग स्टुडंट्स कोणकोणते आहेत, त्याविषयी माहिती बघितलेली आहे आणि त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट कधी असणार आहे, त्याविषयी सुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजेच पुढील जशा नवनवीन अपडेट्स येतील, तर तसं तुम्हाला मी आपल्या YouTube चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.